नमस्कार. होमस्टाईल कुकिंगमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज पाहणार आहे पावभाजी. पावभाजीसाठी लागणारे साहित्य पाहूया. 1 पाव कोबी घेतला आहे, पत्ता कोबी. 2 छोटे आलू घेतले आहे. 2 शिमला मिरची, 2 कांदे कट करून घेतले आहे बारीक. टमाटर 2 कट करून घेतले आहे. सांबार थोडा, लसूणची पेस्ट, तिखट, मीठ. तिखट घेतला आहे 4 चम्मच, मीठ घेतला आहे 2 चम्मच. हा पावभाजी मसाला आहे 2 चम्मच. थोडीशी हळद, बटर आणि जिरं मोहरी. हे आहे भाजीला लागणारे साहित्य. आपण आता भाजी करूया. आपण आता भाजी बनवायला सुरुवात करूया. आपण कुकर घेतले आहे. कुकरमध्ये 1 चम्मच तेल टाकलं आहे. तेल थोडं तापू द्यायचं आणि थोडं जिरं घालायचं त्याच्यात. जिरं घातल्यानंतर पावभाजी मसाला टाकायचा थोडा आणि थोडं मीठ घालायचं. थोडं फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर कोबी टाकायचं. कोबी टाकल्यानंतर आलू टाकायचा. आलू आणि टमाटर हे टाकल्यानंतर फिरवून घ्यायचं, छान मिक्स करायचं. थोडं छान परतलं की त्याच्यात पाणी घालायचं आहे. 2 पेले पाणी टाकायचं. शिजवायचं. 2 पेले पाणी आपण टाकलं आहे भाजी शिजायसाठी. आता कुकरला झाकण बंद करून 4 शिट्ट्या होऊ द्यायच्या आणि थोडं 5 मिनिट कमी जाळावर ठेवून ते होऊ द्यायचं, शिजू द्यायचं. आपण कुकर आता साईडला ठेवला आहे. आता दुसऱ्या गॅसवर आपण भाजीची फोडणी करूया, भाजी करूया. त्याच्यासाठी एक कढई घेतली आहे. कढईमध्ये तेल घेतलं आहे, 3 चम्मच तेल, आणि त्याच्यामध्ये 3 चम्मच बटर घालायचं. तेल आणि बटर छान गरम झाल्यानंतर त्याच्यात जिरं मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की कांदा घालायचा आणि शिमला मिरची घालायची. कांदा आणि शिमला मिरची एकच वेळेस घालायची आणि छान शिजू द्यायची त्याला. मोठ्या जाळावरच भाजी करायची. छान परतून घ्यायचं कांदा आणि शिमला मिरची. थोड्या वेळ त्याला मऊ होतपर्यंत शिजू द्यायचं. आता कांदा आणि शिमला मिरची छान शिजत आलेली आहे, शिजलीच आहे. आता त्याच्यानंतर आपण थोडा लसूण टाकूया त्याच्यात. लसूण पेस्ट टाकल्यानंतर थोडं परतायचं त्याला.
1 चम्मच लसूण पेस्ट टाकला आहे आपण. लसूण थोडा तेलात झाला की आपण तिखट मीठ हे सगळं टाकणार आहे. लसूण झालेला आहे. आता आपण तिखट टाकत आहे. तिखट, मीठ, हळद आणि पावभाजी मसाला हे सगळं टाकून मिक्स करून घ्यायचं, फिरवून घ्यायचं छान. आता मसाला झाला आहे. त्याच्यात आपण थोडं पाणी टाकूया, अर्धा ग्लास, आणि शिजू द्यायचं पाणी टाकून. पाणी टाकल्यानंतर छान उकळी येऊ द्यायची त्याला. आणि जे कुकरमध्ये आपण भाज्या शिजायला ठेवल्या आहे ते कुकर थंड झाल्यानंतर काढायचं आणि या फोडणीमध्ये मिक्स करून द्यायचं. कुकर झालेलं आहे आपलं. आता आपण त्यामध्ये घातलेल्या भाज्या पाहूया शिजल्या की नाही. तर कुकर काढायचं. भाज्या छान शिजलेल्या आहेत. त्या थोड्या चम्मचनीच थोड्याशा मॅश करून घ्यायच्या आणि कढईमध्ये घालायचं. कढईमध्ये घातल्यानंतर छान त्याला फिरवायचं आणि मिक्स छान मॅश करून घ्यायचं, त्याला फिरवायचं छान. आपली भाजी आता शिजली आहे. भाजी तयार आहे. त्यामध्ये आपण आता थोडा सांबार घालायचा. सांबार टाकून फिरवायचं छान. आपण कुकरमध्ये भाज्या शिजवल्या होत्या त्याच्यामुळे मॅशरची काही गरज नाही आहे. कुकरमध्ये छान उकळून भाज्या नरम झाल्या आहे, नरम शिजल्या आहे, त्यामुळे छान मिक्स झाल्या आहे त्या. भाजी आपली तयार आहे. आपण आता पाव बनवूया. तवा ठेवला आहे साईडनी गॅसवर. अशा प्रकारे आपल्याला जेवढे लागतील खायला तेवढे पाव बनवून घ्यायचे, बटर लावून छान शेकून घ्यायचे. आणि आता आपण प्लेटिंग करूया.